या न्यूज बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ। राजापूर तालुका काँग्रेसच्या वतीनं शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात केलेल्या वादग्रस्त विधानाबद्दल तसंच राहुल गांधी यांची जीप छाटणाऱ्या 11 लाखाचं बक्षीस जाहीर केल्याच्या निषेधार्थ आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात राजापूर इथं जोरदार घोषणा देण्यात आल्या। गायकवाड यांचा निषेध करून राजापूर पोलीस निरीक्षक चव्हाण यांच्याकडे निवेदन देण्यात आलं। याबाबत आमदार गायकवाड यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली। आज या ठिकाणी आम्ही सगळे एकत्र जमलो आहे। राजापूर पोलीस स्टेशनला आम्ही एक निवेदन दिलं आहे। आपल्याला माहिती दिली 2-3 दिवस सन्माननीय देशाचे नेते राहुलजी गांधी यांच्याबद्दल जो अपप्रचार भाजप आणि त्यांची मित्रपक्ष मंडळी करत आहे, आपल्याला माहिती आहे वॉशिंग्टन इथे राहुल गांधी यांनी त्यांची मुलाखत घेत असताना आरक्षणाबाबत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर दिलं। त्यावेळेला त्याने स्पष्ट म्हटलं होतं की ज्यावेळेला भारतामध्ये सगळी समानता आहे त्यावेळेला आम्ही निश्चितच आरक्षणाबाबत विचार करू, असं त्यांचं स्पष्ट मत होतं। त्यांनी कुठे आरक्षण रद्द करणार वगैरे असं कुठलंही वक्तव्य केलं नव्हतं। पण भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष ते वाक्य तोडफोड करून समाजमाध्यमातून पोचवण्याचा प्रयत्न करत होते आणि त्याचा धागा पकडून शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी काल असं वक्तव्य केलं की राहुल गांधींना छाटले, त्याला 11 लाखाचं बक्षीस जाहीर केलं। ही निंदनीय गोष्ट आम्हा काँग्रेस कार्यकर्ते आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना आहे, त्याचा तीव्र शब्दात आम्ही या ठिकाणी निषेध करतो। संजय गायकवाड यांना ताबडतोब त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे, कारण यांची आज यावेळेला सत्ता असल्यामुळं कशाही पद्धतीने वक्तव्य करा, आमचं कोणी काय वाकडं करू शकत नाही अशा पद्धतीची जी भावना निर्माण झाली ती कुठेतरी थांबवली पाहिजे। देशाचे नेते याच आपण सगळे देशवासी पाहतोय की सर्वसामान्यापर्यंत पोचण्याचा सर्वसामान्यावर आवाज लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करत आहे आणि आपल्याला फार खेदाची गोष्ट आहे आणि म्हणून आम्ही काँग्रेस कार्यकर्ते या ठिकाणी सगळे एकत्र आलो आणि त्याचा निषेध केलेला आहे। भविष्यात मोठं उग्र आंदोलनसुद्धा या ठिकाणी केलं जाईल। जोपर्यंत गायकवाड यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही।